हॅलो फ्रेंड्स, आपल्या सिम्प्लिफाईड सिरीजच्या पहिल्या लेक्चरमध्ये आज आपण डिस्कस करणार आहोत ते म्हणजे केंद्र सरकारचा आरबीआय आणि नागरी सहकारी बँकांना घेऊन जो निर्णय घेतलाय तो केंद्र सरकारने वटहुकुमाद्वारे हा निर्णय घेतलाय की जेवढ्या काही आपल्या नागरी सहकारी बँका आहेत ज्याला आपण इंग्लिशमध्ये अर्बन कोऑपरेटिव्ह बँक्स म्हणतो त्यांना रिझर्व्ह बँकच्या अंडर आणायचं. बेसिकली रिझर्व्ह बँकच्या अंडर आणायचं म्हणजे काय करायचं तर आतापर्यंत म्हणजे 1966 ला नागरी सहकारी बँकांना आरबीआयने म्हणजे आरबीआयच्या बँकिंग नियमन कायद्याखाली 1966 ला आणलेला आहे. आता त्याला 54 वर्ष झाली, पण तो जो अधिकार होता आरबीआयचा तो फक्त फायनान्शियल गोष्टींच्या संदर्भात होत होता, म्हणजे वित्तीय अधिकारांच्या संदर्भातच आरबीआयला या नागरी सहकारी बँकांवरती अधिकार होते. पण आता जो वटहुकूम काढणार आहे केंद्र सरकार त्याच्यामुळे या नागरी सहकारी बँकांचे प्रशासकीय अधिकार म्हणजेच त्याचबरोबर प्रशासकीय नियुक्त्यांचे अधिकार आणि सुपरवायझरी कंट्रोल म्हणजे पर्यवेक्षणात्मक अधिकार हे सुद्धा आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला पूर्णपणे मिळणार आहेत. तर ह्याचा अर्थ काय झाला तर की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही फुल अथॉरिटी असेल आता या नागरी सहकारी बँकांना कंट्रोल करायला. आता ह्या विषयाच्या संदर्भात आपण 2-3 टप्प्यामध्ये आज डिस्कस करणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे हा जो निर्णय घेतला गेलाय तो वटहुकुमाद्वारे का घेतला जाणार आहे तो एक आपण डिस्कस करू. त्याच्यानंतर दुसरं आपण पॉइंट डिस्कस करणार आहोत की त्याचे परिणाम काय होणार आहेत आणि त्याचे म्हणजे ऍडव्हान्टेजेस काय असतील आणि डिसएडव्हान्टेजेस काय असतील. ठीक आहे. सो वटहुकूम का काढला गेला ह्याचं कारण असं आहे की आत्ताचा जो निर्णय घ्यायचा होता केंद्रीय मंत्रिमंडळाला बेसिकली हा पार्लमेंटमध्ये घेणं आवश्यक होतं. पण सध्याची कोविडची परिस्थिती पाहता पार्लमेंट भरवणं हे शक्य नव्हतं आणि त्याचमुळे ज्या वेळेला केंद्र सरकारला काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतात त्या संदर्भात काही कायदे किंवा नियम बनवायचे असतात पण पार्लमेंट मध्ये ते निर्णय घेणं शक्य नसतं काही कारणामुळे किंवा लोकसभा भरवणं शक्य नसतं. त्यावेळेला केंद्र सरकार संविधानाने सांगितल्याप्रमाणे राष्ट्रपतीला अध्यादेश काढण्याची सजेशन देतं आणि त्या सजेशनद्वारे राष्ट्रपती काय करतो की एक अध्यादेश काढतो ज्याला वटहुकूम म्हणतो आपण, इंग्लिशमध्ये त्याला आपण ऑर्डिनन्स म्हणतो. सो तो ऑर्डिनन्स काढला जातो आणि त्या ऑर्डिनन्सद्वारे तो जो नियम आहे तो जो कायदा आहे त्याची अंमलबजावणी केली जाते. राष्ट्रपतीच्या या वटहुकुमाला म्हणजे ऑर्डिनन्सला कायद्याचा दर्जा असतो त्याच्यामुळे त्याची अंमलबजावणी होते. पण त्याचं लिमिटेशन काय आहे की हा जरी वटहुकूम काढला तरी त्या वटहुकुमाची म्हणजे त्या अध्यादेशाची ठीक आहे म्हणजेच ऑर्डिनन्सची व्हॅलिडिटी ही 6 महिने असते. 6 महिन्याच्या मध्ये किंवा 6 महिन्यानंतर 6 महिने संपायच्या आत त्याला पार्लमेंटची परवानगी घ्यावी लागते किंवा जर समजा पुन्हा परिस्थिती जर व्यवस्थित नसेल तर मग पुन्हा ती व्हॅलिडिटी 6 महिने संपल्यानंतर पुन्हा राष्ट्रपतीला वटहुकूम काढावा लागतो. कधी ना कधीतरी तो काय करावा लागतो पार्लमेंटमध्ये मांडावाच लागतो आणि त्याला पार्लमेंटची मंजुरी मिळवणं हे आवश्यक असतं. पार्लमेंटची मंजुरी जर मिळाली नाही तर तो वटहुकूम काय होणार आहे किंवा वटहुकुमाद्वारे जो बनवलेला नियम आहे तो संपून जाणार. ठीक आहे. पण सध्या तरी तो वटहुकुमाद्वारे काढला जातो. वटहुकूम किती वेळा काढू शकतो ह्याला काही लिमिट सांगितलेलं नाही. त्यामुळे राष्ट्रपती प्रत्येक वेळेला सुद्धा वटहुकुमाद्वारे ह्या नियमाची किंवा कुठल्याही नियमाची अंमलबजावणी केंद्र सरकार करू शकतं. मात्र आपण लोकशाहीमध्ये आहोत, आपण संविधानिक प्रक्रियेमध्ये आहोत, पार्लमेंटरी स्ट्रक्चरमध्ये आहोत, तर याचा गैरवापर सुद्धा करता येत नाही असं आहे. पण सध्याची कोविडची परिस्थिती बघता केंद्र सरकारने हा जो निर्णय आहे हा निर्णय घेतल्यानंतर हा वटहुकुमाद्वारे अंमलबजावणी करण्याचा त्यात ठरवतील. तर ह्याच्यानंतरचा सेकंड पॉइंट इम्पॉर्टंट आहे की हा निर्णय केंद्र सरकारला का घ्यावा लागला. तर ह्याचा कारण काय आहे की आतापर्यंत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडे या ज्या नागरी सहकारी बँका आहेत त्याच्यावरती फक्त वित्तीय अधिकार होता जे मी तुम्हाला सांगितलं. पण एवढं असताना सुद्धा देशातली नागरी सहकारी बँकांची जर आपण परिस्थिती पाहिली तर त्यांची वित्तीय अधिकार म्हणजे वित्तीय जर त्यांची परिस्थिती बघितली तर सगळ्याच म्हणजे घोळ झालेला आहे. त्यातल्या अनेक दिवाळखोरीला निघालेल्या आहेत. त्यांच्या प्रशासकीय अधिकार किंवा ह्यांचे जे गैरवापर केले जातात त्याच्यामुळे सगळ्या बँका डुबल्यात आणि नागरी सहकारी बँकांचं जे क्षेत्र आहे आता देशातलं त्यांची परिस्थिती आहे याच्यामुळे त्याचे खातेदार असतील त्यांच्याही अधिकारांवरती किंवा त्यांच्या आर्थिक अधिकारांवरती आता गळचेपी होती आहे. सो हा सगळा गोंधळ नीट करण्यासाठी केंद्र सरकारने जो काही अभ्यास केला त्यात त्यांना असं आढळलं की ह्याचे प्रशासकीय अधिकार जर आपण आपल्याकडे घेतले तर कुठे ह्यातले जे इंटरफेरन्स आहेत, कारण आतापर्यंत काय होतं 1966 ला जरी
फायनान्शियल संबंधात म्हणजे वित्तीय अधिकारांच्या संदर्भात आरबीआयला अधिकार असले तरी प्रशासकीयच्या संदर्भात इतके अधिकार त्यात नव्हते. हे अधिकार होते राज्याच्या सहकार निबंधकाकडे. आता त्याच्यामुळे तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला हे दिसतं की 1966 नंतर ह्या सहकारी क्षेत्रावरती आणि स्पेसिफिकली नागरी सहकारी बँकांवरती दुहेरी बंधन होतं. दुहेरी अशा अर्थाने की प्रशासकीय अधिकाराच्या संदर्भामध्ये त्यांच्यावरती नियंत्रण होतं, ते म्हणजे राज्याचा जो सहकार निबंधक आहे त्याचं, आणि फायनान्सच्या रिलेशन मध्ये वित्तीय अधिकारांच्या संदर्भामध्ये त्यांच्यावरती कंट्रोल होता म्हणजे आरबीआयचा. सो एकीकडे आरबीआयचा कंट्रोल वित्तीय संदर्भात आणि इकडे राज्य सहकारी निबंधकाचा कंट्रोल. इथे कुठेतरी काय होत होतं, त्याच्यामुळे प्रशासकीय बाबींच्या संदर्भात कुठेतरी इंटरफेरन्स चालायचं, पॉलिटिकली पण चालायचं. ह्याचा परिणाम कशावरती झाला, बँकांचे जे ऍडमिनिस्ट्रेशन आहे, प्रशासन आहे, त्याच्यावरती झाला, प्रशासकीय शिस्तीवरती झाला, आणि त्याचे सगळे परिणाम हे बँकांचं डुबणं किंवा बँकांमध्ये करप्शन वाढल्यामुळे मग त्या बँका वेगळ्या पद्धतीने त्या गोत्यात अडकणं, या सगळ्या गोष्टी होत होत्या. त्याच्यामुळेच केंद्र सरकारने, आणि जर बघितलं तुम्ही ह्या नागरी सहकारी क्षेत्रांचं जर, तर साधारणपणे 1458 नागरी सहकारी बँका आपल्या देशामध्ये आहेत. त्यातल्या 58 बँका तर ह्या म्हणजे ह्या तरी महत्वाच्या, त्यातल्या 58 बँका अशा आहेत की ज्या मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँका आहेत. म्हणजे मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँका म्हणजे काय की ज्या आता कोऑपरेटिव्ह हे राज्य सूचीमध्ये येतं बेसिकली. त्यामुळे सहकार कायदे हे राज्यांचे असतात, पण एखादी कोऑपरेटिव्ह ऑर्गनायझेशन किंवा एखादी सहकार्य संस्था हिला जर देशामध्ये अनेक राज्यांमध्ये काम करायचं असेल तर मग तिला एका राज्याखाली नोंदणी करून चालत नाही. म्हणून त्यासाठी केंद्र सरकारचा जो सहकार कायदा आहे त्याच्याखाली त्याची नोंदणी होते, आणि त्या ऑर्गनायझेशनला आपण मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह ऑर्गनायझेशन असं म्हणतो. तुम्ही बँका जर बघितल्या तर बँकांच्या इथे पण लिहिलेलं असतं की मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह. सो मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह याचा अर्थ काय की त्या अनेक राज्यांमध्ये काम करणाऱ्या बँका आहेत अशा पद्धतीने. ठीक आहे. सो एवढ्या बँकांचं जे क्षेत्र आहे आणि त्यांचा जो वित्तीय आकार आहे त्याला कंट्रोलमध्ये ठेवणं हे देशासाठी फार महत्वाचं आहे. आणि मुळात सहकार क्षेत्र जगणं हे कधीही जे छोटे छोटे क्षेत्र आहेत आपल्याकडे त्यांच्यासाठी पण तितकंच महत्वाचं असतं. म्हणून हा सरकारला नियंत्रण, म्हणजे आता सध्या तुम्ही पीएमसी बँक वगैरे सगळं बघितलं तर तुम्हाला हे लक्षात येईल. तुमच्याही ओळखीतल्या अनेक कोऑपरेटिव्ह बँका याच 1-2 वर्षामध्ये डुबल्या पण असतील. ठीक आहे. सो या सगळ्यावरती कंट्रोल करणं आता गरजेचं होतं, म्हणून हा निर्णय केंद्र सरकारने प्राथमिकरित्या उचललेला आहे. आता याचे परिणाम काय होणार हे बघू आपण. ऍडव्हान्टेजेस काय असणार आहेत ते पहिल्यांदा बघूया. अनेक सहकार तज्ञ जे आहेत, सहकार क्षेत्रातील जे तज्ञ आहेत ते तज्ञांचं म्हणणं ऑब्व्हियसली या सगळ्यांनी याचं वेलकम केलेलं आहे. सावध असं वेलकम केलंय. सावध वेलकम का ते मी सांगतो पुढे, पण वेलकम ह्याच्यासाठी केलेलं आहे की आता या सगळ्या प्रशासकीय वगैरे जे अधिकारावरती पण आरबीआयचं नियंत्रण होईल. त्यामुळे ह्याचा जो गलथान कारभार आहे या बँकांमधला जिथे जिथे चालत असेल तिथे तो थांबवणं हे आरबीआयला शक्य होईल. म्हणजे फक्त फायनान्शियल रिलेशन्सला हँडल करून आरबीआय बँका वाचू शकत नव्हती. त्याच्यामुळे आता समजा एखाद्या संचालक मंडळाने कुठलाही निर्णय घेतला आणि तो निर्णय कायद्याच्या चौकटीत बसणारा नसेल किंवा तो बँकिंग क्षेत्राच्या नियमन कायद्याच्या चौकटीत बसणारा नसेल तर आरबीआय स्वतः या संचालक मंडळाला बरखास्त करू शकते. त्याचबरोबर एखाद्या संचालकांनी जर काही केलं तर एका संचालकाला सुद्धा ते बरखास्त करू शकतात असं. सो त्यांच्या नियुक्त्यांच्या संदर्भामध्ये पण डायरेक्टली आरबीआयला आता काय आलेलं आहे, कंट्रोल आलेला आहे. सो आता संचालक मंडळ जे काही निर्णय घेतील त्या सगळ्या निर्णयावरती आरबीआयचं कडक लक्ष असेल. सो फायनान्स असेल, पर्यवेक्षण म्हणजे सुपरवायझरी कंट्रोल असेल, ऑडिटिंगचा कंट्रोल असेल आणि नियुक्त्यांचा कंट्रोल असेल. सो आता ह्या नागरी सहकारी बँकांवरती कंट्रोल येईल आणि त्याच्यामुळे कुठेतरी हा गलथान कारभार थांबून ज्या काही आता बँका उरलेल्या आहेत त्या तरी निदान वाचतील आणि त्याचबरोबर त्यांचे जे खातेदार आहेत किंवा इतर इंटरेस्टेड एरिया आहेत ते जपले जातील असा या तज्ञांचा अंदाज आहे. पण आता ह्याचा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय तर ते दुहेरी नियंत्रण जे मी म्हटलं तुम्हाला की राज्य सहकार निबंधकाचा पण कंट्रोल होता आणि इकडे आरबीआयचा कंट्रोल होता. सो आता हे दुहेरी जे कंट्रोल करणारं जे स्ट्रक्चर आहे, ड्युएल स्ट्रक्चर, हे थांबेल आणि तिथे फक्त आता एकटा आरबीआय राहील. सो त्याच्यामध्ये सुद्धा एक सिस्टमॅटिकपणा येईल हा तज्ञांचा एक अंदाज आहे. पण आता ह्याला मी सावध जे म्हटलं मी तुम्हाला की त्याला सावधरित्या त्यांनी वेलकम केलेलं आहे. याचं कारण असं आहे की आरबीआय आता हे सगळं आता आरबीआय वरती डिपेंड असणार आहे. आपण आतापर्यंत जे काही डिस्कस करतो ह्याच्यात आहे की आरबीआय एकदम निपक्षपातीच त्याची कारवाई करेल किंवा तसं वागेल असं
गृहीत धरून हे वाक्य आतापर्यंतची सगळे तज्ञ किंवा सगळे वापरतात। याचा अर्थ जर आरबीआयने जर दुर्लक्ष केलं या गोष्टींकडे तर मात्र ह्या सगळ्या गोष्टीचा काही उपयोग नाही होणार। उदाहरण सांगायचं गेलं तर सध्या तज्ञांनी येस बँक आणि पीएमसी बँकेचं उदाहरण दिलेलं आहे की येस बँक पण बुडालेली आहे, येस बँक पण गोत्यात आली होती आणि पीएमसी बँक पण गोत्यात आली होती। पण येस बँक ही प्रायव्हेट कमर्शियल बँक आहे। येस बँकेला जितक्या तत्परतेने पुन्हा आरबीआयने उभं केलं किंवा त्यांच्यासाठी जी पावलं उचलली ती पीएमसी बँकेबद्दल अजून उचललेली नाहीये, ती तशीच अजून आहेत, कारण काही असतील। पण तज्ञांचा जो क्रिटिसिझम आहे ह्या संदर्भामध्ये की जेव्हा आरबीआय पूर्ण बँकिंग सिस्टीमला कंट्रोल करेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की कमर्शियल बँका आहेत, ठीक आहे, प्रायव्हेट मधल्या आहेत, फॉरेन मधल्या आहेत, कॅपिटल सेक्टर मधल्या काही बँका आहेत, तसं कोऑपरेटिव्ह बँक क्षेत्रातल्या ज्या बँका आहेत तिकडे आरबीआयने दुर्लक्ष नाही केलं पाहिजे किंवा या बँकांना गृहीत नाही धरलं पाहिजे, त्यांना सुद्धा तितकंच इम्पॉर्टन्स दिलं पाहिजे। सो जर असं केलं तरच मग त्याचा फायदा आहे असं हे जे क्रिटिक्स करतायत त्यांचं म्हणणं आहे। सो म्हणूनच त्यांनी तो सावध पवित्रा घेतलेला आहे। आणि दुसरी गोष्ट आहे की ह्या एका फक्त प्रशासकीय अधिकार बँकांचे हातात घेतले आरबीआयने म्हणून सगळ्या कोऑपरेटिव्ह बँकांचा चेहरा मोहरा पालटेल का किंवा त्यांचं नियमन चांगलं होईल का, त्या बँकांची आर्थिक परिस्थिती सुधारेल का, तर असं नाहीये। त्यातला फक्त जो एक गलथानपणाचा कारभारातला जो गोष्ट होती किंवा ती प्रशासकीय गोष्ट सरकारला दिसून येत होती तेवढ्यावरती फक्त कंट्रोल येईल। त्यामुळे ही एक गोष्ट केली वटहुकुमाने आणि पूर्ण कोऑपरेटिव्ह बँकिंगचा चेहरा मोहरा बदलेल असं काही होणार नाहीये। तर त्यातली एक प्रॉब्लेम फक्त तो सॉल्व्ह होईल, ते पण आरबीआय कशी ती इम्प्लिमेंटेशन करतं पुढे जाऊन त्याच्यावरती हे सगळं डिपेंड आहे। तर हे असं आहे। आता पुढे जर बघितलं, पुढचा पॉइंट असा आहे की आता जो हा वटहुकूम आहे हा सगळ्या कोऑपरेटिव्ह बँकांना लागू आहे का, तर नाही, कारण तिथे स्पेसिफिकली आहे की नागरी सहकारी बँका, सहकारी क्षेत्र, सहकार बँकिंग सेक्टर म्हणजे आहे कोऑपरेटिव्ह बँकिंग सेक्टर आहे, ज्याच्यामध्ये बेसिकली दोन इम्पॉर्टंट सेक्टर येतात। त्यामध्ये एक आहे रुरल एरिया आणि अर्बन एरिया, करेक्ट आहे। रुरल एरियासाठी वेगळं स्ट्रक्चर आहे ज्याच्यामध्ये आपण स्मॉल स्केल वरती लोन लेंडिंग करतात ते आणि लार्ज स्केल वरती लेंडिंग करतात ते, लार्ज किंवा आपण लॉंग टर्म लेंडिंग करतात ते। स्मॉल स्केल मध्ये तुम्हाला ते 3 टायर सिस्टीम तुम्ही अभ्यास करत असेल तुम्हाला माहिती आहे की एकदम खालच्या लेवल असतं प्रायमरी कोऑपरेटिव्ह बँक्स, ज्याच्यामध्ये आपण लोक जाऊन अकाउंट्स करतो रुरल एरियामध्ये, त्याच्यानंतर ते जिल्हा मध्यवर्ती आणि त्याच्यानंतर येते राज्य सहकारी बँका। तो याच्या राज्य सहकारी बँकेत हे एडली शेड्यूल बँका आहेत, त्याच्यावरती डायरेक्टली आरबीआयचा पहिल्यापासून कंट्रोल आहेच। पण प्राथमिक क्षेत्रीय बँका आणि जिल्हा मध्यवर्ती बँका ह्यांच्यावरती आरबीआय डायरेक्टली होल्ड करत नाही, जसं राज्य शिखर बँकेवरती असतो। आणि लॉंग टर्म ज्यासाठी ज्या आहेत बँका, ज्याला आपण भूविकास बँका म्हणतो, त्या तर एलईडी आहेत आरबीआयच्या अंडर। सो बेसिकली हा जो वटहुकूम आहे हा स्पेसिफिकली हा नागरी सहकारी बँका म्हणजे शहरी कोऑपरेटिव्ह बँका ज्या आहेत, त्या म्हणजे सारस्वत म्हणा किंवा अशा पद्धतीच्या ज्या बँका आहेत आपल्या, त्या नागरी क्षेत्रातील कोऑपरेटिव्ह बँका ज्याला आपण अर्बन कोऑपरेटिव्ह म्हणतो, त्यांच्यापुरती हा वटहुकूम लागू होणार आहे। ठीक आहे। सो हा अशा पद्धतीचं हे एक काय म्हणूया त्याला, ही एक इन्फॉर्मेशन आहे की तुम्हाला सध्या जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला ते नीट वाचावं लागेल, कारण तुम्हाला माहितीये की 97व्या घटना दुरुस्तीनंतर कोऑपरेटिव्ह ऑर्गनायझेशन उभ्या करणं हा तुमचा मूलभूत अधिकार पण आहे, पण त्याला पण सुद्धा काय पाहिजे, कंट्रोल हवा। सो सध्या हा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे। सो युपीएससीचा जर तुम्ही अभ्यास करत असाल तर तुम्हाला ह्याच्यावरती जर अनालिसिस विचारलं तर हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा। एमपीएससी मध्ये पण काही प्रश्न विचारले तर तुम्ही ही पॉइंट जे आहेत ते लक्षात ठेवा। ठीक आहे। सो येस, म्हणजे ठीक आहे, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल, ओके, सो आय होप तुम्हाला हा जो सिम्प्लिफाईड मधला फर्स्ट व्हिडिओ आहे हा आवडला असेल। हा जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। जर काही तुमच्या सजेशन असतील तर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये टाका, आपण त्याच्यावरती नक्की पुढच्या वेळेला तुमच्या सजेशन वरती आपण विचार करूया। थँक्यू।